स्टेशन के 500 मेगावाट के सीएचपी सेक्शन में रेलवे से वैगन के नीचे आने से एक कर्मचारी की मौत हो गई है, जिसके बाद अन्य कर्मचारियों ने इस हादसे की निंदा करते हुए धरना आंदोलन शुरू कर दिया। थप्पड़खेड़ा के थर्मल पावर स्टेशन के 500 मेगावाट के सीएचपी सेक्शन में रेलवे से वैगन और कोयले के टिप्पर खींचने का काम ठेकेदारों को दिया जाता है, जिसमें कई कर्मचारी काम करते हैं। सोमवार की सुबह विजय जीतू जी चौहान उम्र 45 नाम का मजदूर एक वैगन टिप्पर की कपलिंग का काम कर रहा था। कपलिंग करते समय रेल इंजन के चालक ने पीछे से वैगन को टक्कर मार दी, जिससे विजय की छाती पर वो जा लगा और वो नीचे गिर गया और वैगन विजय के ऊपर दौड़ा, जिससे उसकी मौके पर ही मौत हो गई। इस घटना के बाद अन्य ट्रेड यूनियनों ने 500 मेगावाट के सामने अपनी मांगों को लेकर धरना दिया। वो दुखद घटना है, आज सवेरे 5:30 बजे हमारे कामगार विजय चौहान यह साइट पर काम करते समय एक्सीडेंट की वजह से उनकी दुर्दैवीय दुखद घटना में मृत्यु हो गई है। परंतु हमारे संगठन का बार बार यही कहना है महाजनकों से और कि जब पिछले बार ये घटना हुई थी तब भी हमारे कंट्राटी कामगार दुखद घटना में मृत्यु हो गई थी। हमने तभी बोला गया था इनको कि 2-2 लाख रुपए में क्या होता है, आज बच्चों का शिक्षण है, बच्चों की पढ़ाई है, लड़की आज उनकी छोटी है, बड़ी होंगी, शादी का खर्चा, ये खर्चा और पत्नी का दुखद में इतना कर्जा वर्जी के समय में आज कंट्राटी कामगार में 2-3 लाख रुपये कर्जा है। अब वो कर्जा चुकाएंगी कि अपना घर बसाएंगी कि अपने बच्चों को पढ़ाएंगी कि ये सब सोचने वाली बात है। परंतु महाजनकों को बार बार पत्र देने के बाद भी और उनको ध्यान में लाने के बाद भी ये पाठ पूरा नहीं करते हैं टाइम पर, उसकी वजह से ये दुखद घटना होते रहती है। परंतु हमारी संगठन से यही मांगनी है अभी कि आज जो मीटिंग में डिस्कशन हुआ कि 25 लाख रुपए तब भी मांगना चाहिए, इसका पाठ पूरा जल्दी से जल्दी करके, अगर ये अमल बजरंगी, मैं तो बोलता हूँ अगर आज से अगर अमल बजरंगी करेंगे तो ज़्यादा अच्छा है, ये ऐसी घटना होना नहीं चाहिए। परंतु अगर होती है तो ये दुख का पहाड़ जो उनके परिवार पे आता है ये सोचने वाली बात है। मगर मेरे को दुख इस चीज़ का होता है कि एक कंट्राटी कामगार मर जाता है और उसकी मृत्यु को लेकर आप यहाँ पे कोई लोग जमाव करते हैं, संगठना हम लोग आ जाते हैं, संगठना प्रतिनिधि, मीटिंग होती है, मीटिंग में विषय दूसरे होते हैं, कंट्राटी कामगार की जो मृत्यु होगी वो विषय रह गया अलग, दूसरे विषय होते हैं, ये ऐसा हुआ वैसा हुआ, पर इससे मैं बहुत नाराज़ हूँ और महाजनकों से और यहाँ के गुगे साहब से मैं यही विनती करता हूँ कि जल्दी से जल्दी पाठ पूरा करके ये 25 लाख रुपए किया जाए। मार्च महीनामध्ये ज्यादा हा अपन सीएसपीचा कामगार होता, त्याची एक घटना घडली होती आणि ही दुसरी घटना, त्या घटनेमध्ये महाजनको प्रशासनाने त्याला 2 लाख रुपये महाजनको प्रशासनाने दिले होते, 2 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरकडून होते, अगोदर ते जे होते कॉन्ट्रॅक्टरचे, कॉन्ट्रॅक्टरचा 1 लाख रुपया होता, आम्ही कुठेतरी पाठपुरावा करून साहेब त्या जोरजबरदस्ती करून साहेब आम्ही ते 2 लाख रुपये। आजची जी घटना झाली, आजची घटना खरंच दुर्दैवी आहे। वारंवार जे पाहतो आपण, जेव्हा कुठेही पाहतो, कंत्राटी कामगार हा मेल्या जाते, कंत्राटी कामगाराचा मृत्यू होते आणि कंत्राटी कामगाराला जे बेनिफिट पाहिजेत त्या महाजनकोकडून किंवा कॉन्ट्रॅक्टरकडून त्या प्रकारचे ते बेनिफिट मिळालेले नाही जात। त्यासाठी आम्ही संघटनेच्या वतीने, कामगाराच्या वतीने आज एक कुठेतरी जमाव करून साहेबांनी त्याला कुठेतरी बेनिफिट भेटलं पाहिजे, या माध्यमातून आम्ही हा सर्व उपक्रम केला होता। या उपक्रमामध्ये आता 10:30 वाजता आज 14 मिनी या ऑफिसमध्ये मीटिंग लागली, त्या मीटिंगमध्ये अश्विनी विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता खापळखेड्याचे घुगे साहेब, पोलीस प्रोटेक्शन निरीक्षक साहेब होते, आणखीन महाजनकोचे कर्मचारी होते, पॉवर फंड युनियनचे लोक होते, कंत्राटी कामगार होते, कामगार प्रतिनिधी होते, आणखी आणि ज्या साईटवरचे ते मृत्यू झाला त्या साईटवरचे लोक होते। त्या मीटिंगमध्ये 5-6 विषय ठेवले, एक जो 2-2 लाख रुपये जो आहे हा 2-2 लाखातच कंत्राटी कामगारांना मृत्यू झाल्याच्यानंतर 2 लाख रुपयेच घ्यायचे का बा, मग 4 लाख रुपयेच घ्यायचे का, त्याच्यात असा जो निर्णय निघालेला आहे, जो मागच्या वेळेस जो जाणेचा मृत्यू झाला होता त्या टायमात आम्ही दोन्ही संघटनेने तो विषय धरून रेकॉर्डला होता, रेकॉर्डल्याच्यानंतर महाजनकोने तेव्हा आम्हाला सांगितलं होतं का तुम्ही 10 लाख रुपये म्हणतात, मी 25 लाखाचं कुठंतरी प्रबोधन पाठवतो आणि ते पाठवलं होतं, ते त्यांनी आज क्लिअर केलं, त्यांनी ते आम्हाला कॉपी दाखवलेली आहे, 25 लाखाचं जे त्यांनी पाठवलेलं आहे त्याची कॉपी ते आम्हाला आज झेरॉक्स म्हणून साहेब देणार आहे। आणि दुसरे विषय असे आहे का, त्यांना ते जे आज मृत्यू झाले त्यांच्या पत्नीला 2 लाख रुपया महाजनकोकडून, 2 लाख रुपये काय म्हणजे आपलं कॉन्ट्रॅक्टरकडून, ESIC कडून PF पेन्शन आणि PFकडून कमीत कमी नाही काही तर 5 लाखापर्यंत PFकडून मिळत, आणि 2 लाख रुपये इन्शुरन्स जो आहे बँकेचा त्या बँकेकडून, असे 11 लाख रुपयाचा जवळपास तुला
अनुदान मिळू शकते आणि याच्या व्यतिरिक्त जर समजा समोर येणारी जर घटना अशी घडली त्याच्यासाठी आपण एक महाजनकोकडून आणि आमची काम म्हणजे कामगार प्रतिनिधी म्हणून आम्ही पॉवरफंड आणि आम्ही आणि एक काय म्हणजे लोकल राजकीय पक्षाकडून कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून आम्ही परिपत्रक करणार आहोत त्या 25 लाखासाठी पाठपुरावा करणार आहोत आणि पाठपुरावा केल्याच्यानंतर समोर अगर जर अशी घटना झाली। केसरी उजाला न्यूज के लिए खापरखेड़ा से दिलीप गोयल मालिक की रिपोर्ट।